दाट मौशात लांबलचक केसांचे स्वप्न तुमचेही आहे ना? मग करूया की हे दिवा स्वप्न साकार. अवघड काय आहे त्यात, तेही घरच्या घरी अगदी नॅचरल पद्धतीने आणि कायमस्वरूपी. यासाठी आपल्याला बनवायचे आहे एक जादुई तेल, एक मॅजिकल हेअर ऑइल. हे तेल लावल्याने काय होईल? तुमचे पांढरे झालेले केस हळूहळू काळे होऊ लागतील. केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होईल. याशिवाय या तेलाचा तुम्ही नियमित वापर केला, तुमची केस गळती पूर्णपणे थांबेल. हे तेल तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 कांदे. कांदे बारीक कापून घ्या. एका ब्लेंडर मध्ये घेऊन त्यामध्ये 1 चमचा खोबरेल तेल ऍड करा. त्यानंतर ते बारीक वाटून घ्या. वाटल्यानंतर ही तयार पेस्ट एका पॅन मध्ये घ्या. त्यामध्ये 1 वाटीभर खोबरेल तेल मिक्स करा आणि मंद गॅसवर हा कांदा चांगला गुलाबी ब्राऊन होईपर्यंत शिजवून घ्या. त्यानंतर हे थंड करा. थंड झाल्यानंतर एका सुती कापडाने ही कांदायुक्त तेल चांगल्या पद्धतीने गाळून घ्या. गाळल्यानंतर ते एका काचेच्या कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवा. या तेलाने आठवड्यातून आपल्या केसांना 2दा हळूवार मसाज करायचा आहे, मुळापासून टोकापर्यंत. असे केल्याने तुमच्या केसांची गळती पूर्णपणे थांबेल. दुसऱ्या दिवशी सकाळी शिकेखाई आणि रिठ्याने थंड अथवा कोमट पाण्याने तुमचे केस तुम्ही धुवू शकता. हा उपाय तुम्हाला आठवड्यातून 2दा करायचा आहे. असा उपाय केल्याने तुमची केस गळती नक्की थांबेल. असा हा नॅचरल उपाय केल्याने तुमची केस न वाढण्याची समस्या होईल गायब. गायब म्हणजे